नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग्य चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आहे आपला वौसाचा आहे, लग्नानंतरचा पहिलाच वौसा आहे. तर आता स्टार्ट करूया आपण. आणि आता सूप वगैरे भरतील ते दाखवतो तुम्हाला. आणि मग वौसा कसा करतात वगैरे, गौरीचे इथे पूजा वगैरे तर बघूयाच आपण. तर चला मग ब्लॉग स्टार्ट करू आणि शेवटपर्यंत नक्की व्हा. हे सगळी फळं वगैरे कट करून घेतलेत. फुलं, भेंडी, कारली, हे काय करिंद, पडवळ, काकडी, नारळ आणि फ्रूट्स, पेढे वगैरे. आता वौसाची सूपही करून घेतील वहिनी. हे येडे इकडे खायला बसलेत. हा बघ काय करतो. ठीक आहे, हळद कुंकू लावून घेते. हे असं लावायचं. दादा झोपले. हे असं सर्वांना हळद कुंकू आणि नंतर मग दोरा बांधायचा ना. दोरा बांधायचं. काय दोरा? दोरा ही बाई, हा दोरा. सुपामध्ये बघा काय करते. सुपामध्ये झाली मी कापले ते बघा. काय बोलतात? बा हाय कर बोल. सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आज इस प्रकारे पहिला सूप तयार झालेला आहे. बघा आपण बघा काय काढलेलं आहे. डिझाईन बघा. मी यंदा केला असतो पण तुम्हाला औषध वगैरे नसते गेली. तुमची पण औषध वगैरे नसते गेली. तुमच्याकडे डिझाईन कशी करतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरा सूप तयार करायला घेतलेला आहे. धागा बांधून घेते मम्मी. धागा, दोरा. संध्याकाळी 1 लिटर दूध द्या गाईचं. ऋतू बघते कसे करतात. कालचे पैसे देते. स्माईल इकडे. गाईचं संध्याकाळी 1 लिटर दूध. किती लावू एका याच्यामध्ये? 5 लावू. 5 सूप भरते मम्मी. तुम्ही जा नाही काय नाही. काय ग खेळला पण जाते. सुपारी खेळला पण जाते. असं म्हणजे ठीक आहे. आमचा काय आपण उठले गेली तरी काय नाही, पण आपली नवीन आहे ना ग. आपण टायमात नको जायला. असं ठेवीत नाही बा. दुसरा काय नाही करायचा तिथं. मग फुला लावायची पुढे 2-2 एक असतील तशी. मग ती फळं आहेत ना आपली काकडीला. ते वटीचं दे बाळा आईकडं. पानं दे अजून काही. हो फुलं पण ठेवते. पुढे ठेवते लागतात. असं काय नाही थोडं. त्याच्यावर मधल्या याच्यावर गोंड्याचं फुल ठेव. हा मधीच ठेवलंच नाही. खायची हे बघ दिलेत मी. आणि हे वडे घे.
सुपारी घेऊन सगळ्यांनी एका ठेवी ना. नारळ हवा तुला? हवा नारळी ह्याच्यात पण भर तू. सगळी नारळ ठेवी चुकीचा झाला. ठेव असं ठेव. कोणी ठेवते? करीन दे बा, इथंच ठेवलेस फक्त. असं ते काय नाही बसते. किती वाजेपर्यंत दुकान चालू आहे विचारायला सांग फक्त. नाही ते तिला एका पहिल्या जवळजवळ भरून झालंय. हळदी कुंकू एका ह्याच्यामध्ये तिथे गेलं सगळं करा मग. रस्ता कुठलाय का काय? देवाला न्यायचे तिथं पावसाळीचे देवाला न्यायचे. तुपात दिला पडणार तिथं ना. तुपात तिथं सोय पण तिथं नाही. या पत्ता तो खाली काही जवळ जायचं आहे. असा डबल पुरण बसला. चालला तो बघू. तो गोडवीचे तो पायावरून बांधत नाही हा. तिकडचा तो वडवीचा हा ना. आयटी केला नाही तो आई तिकडे वडेल तो असा आई तेव्हा अजून एक गट मारते राहतो ही तो पहिला मारते त्याला आणखी गट हा आवडली. हा त्याचा आहे. बस हा बस. तिकडे ओली डबल मान. तर झालं आता रेडी वगैरे. थोडं फोटो सेशन चालू आहे. बघितलं सूप वगैरे भरलेत. आता ऋतू घेऊन जाईल गौरी पूजा करायला. नंतर मग मला देईल. तर संपूर्ण ब्लॉग असेलच. तर बघा आता पुढे पुढे आता फोटो वगैरे काढू, रील वगैरे काढू. हे बघ चप्पल घालू नाही. आता पाऊस आला. इथं ठेव. घेऊन चाललोय देवाकडच्या इथे आणि पाऊस बघा. ह्याच्यात पान आहे तिथं कोपऱ्यात. माझ्या समजतो हा सोड बसा देवाचा गाठ सोड जरा 5 मिनिटासाठी एक सोड एक राहतो. पहिलं देवाला दाखव. नव्हते देवाला बरोबर समजतो. सगळे देवाला हवे पिंड जाऊन वाहन पान खायचं. गौरीला पण असंच करायचं आहे. काय इथे बोलायची नाही तिथं. खायची पाने बघ इथं ठेवली. तेव्हा इथंच ठेवलंय. खाली ठेवायचं हा. धरण पदर घेतला डोक्यावर नाहीच बसायचं. पण असं पदर खाली गेलं. कांद्याचं दाणं टाकलं. उडायत बघ. काय पण तशीच गणपतीशी आहे. आपण इकडे आहे इकडे ठेव. उजवी बाजू ही असते ना आपली. यांनी इकडे ठेवली नाही. आता काय देवाची डायरेक्ट देवाची जाय घेऊन तिला. हा या तिथं पण तांदळाचं दाणं नाही जवळ. पाय तो तू ये जरा बाजूला.
तिथे गेले होते ना. आई सोडतो मी घरचा नारळ ठेवले म्हणून सुपात ना ते पडणार घडघडतात तर उचला यावा आणि हे करा यावा. हा सुपा आपण उचलूया तिला खाल्ला रुमाल काढायला सांगायचा. हे तर आपल्या हालत जर लाव द्यावं सुपट तिकडं पण टाक तिकडे चल आता हात लाव. चला चला. कोण आहेत अजून हेच नाही ना कोण राहिले असू दे तुला सुख आता मग तिला घे आता आपल्याला काय माहिती पाणी वाटलं पण नाही उसून झाले आपलं गौरी आईला. आता आवनला वसायचंय. तुम्हाला कसलं काय तुमच्यासाठी केलं ते अजून लोक जात होते मग. अरे काय तिकडे साडीकडे दिसते की काय? हो नको घेऊ. काय तांदूळ टाक कशी टाकल तू नंतर खाली ठेव आणि मग टाक. ते खाली खाली ठेव खाली ठेव. ठेव तिथे तांदूळ टाक तांदूळ टाक ते हे कर आणि काय पण आला वाण दे पहिला आणि मग बाहेर पड. वाण दे पहिला त्याच्यातला वाण सूपच द्यायचं ना. सूपच देतात ना नवऱ्याचा. हे गौरीचंच आहे ना ओटीचं पण असू दे प्रत्येकाच्या ओटी ना नाही नाही तुला सूप काढ देवी तिकडे तिथं हातात दे आणि खाली ते टोका त्याच्या इकडे बघा रे पाया पड त्याच्या
हा आणू का नको आवडी नको असेल तर ते आणतो. तिचं काय त्याच्यात दे तिचा त्याच्यात ठेवू. तुझा घे तू आणि त्याचा सूप त्याला करा. तिची वस्तू ती घे. तू घे तुझी वस्तू सूप त्याच्या हातात देस. झालं पण काय म्हणते ते दाखवायला पाहिजे. म्हणजे होय बंटी खोलून ना. चालेल जाऊ माझी चिपलून झाली. क्या है रे, हमको भी दिखाओ. जेव्हा थांबलेच राहते इकडेच राहिला. हो बघा आता इकडे. तुमचं नेहमी का झोपालो हा नाही कधी झोपा तुम्हाला. मोठं झाल्यानंतर हे काय फिरायला लागतं ओसाचे. हा हे खूप फिरवायला लागतं सरांच्या घरी. आणि आमच्या सोबत बघा कोण आहे. मोठी सासूबाई. सासूबाई. सासूबाई मी वहिनीच बोलतो ना. हो तू वहिनी बोलतो हा. तर मी सासू आहे. आता ओसा घेऊन असं पूर्ण गावामध्ये फिरायला लागतं. तर तेच फिरतोय आता. तू जमले खूप. खूप. आता दुसरा ओसा मी माझ्या भावाला देते. भाऊ काय सरेंडर करतोय. ऍक्टिव्ह पण गेली. ऍक्टिव्हची चांगली गेली. हॅलो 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 मी किती भरलेलं सूप दिलंय. काय करू दे. आमान पहिला गेली. हॅलो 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 तर फायनली झाला वौसा. फायनली वौसा झालेला आहे. ऋतू दमले खूप. तर कसं वाटलं. मस्त पहिलाच अनुभव. पहिलाच अनुभव. खूप दमले कारण पहिलाच होता ना. थोडं एवढी 5-5 सुपं घेऊन जावं लागतं असं. आणि सगळीकडे फिरलो आता. तर थोडं बाकी आहे ते उद्या वगैरे बघू. तर आता हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग. बाय बाय.